साउंड टेक 7 एक्शन। मैं शिवाजीराव बागले, मराठा। मराठा मरता या मारता है, मराठा। मराठा मरता या मारता है। अरे मेघनानं आज व्हिडिओची सुरुवात अशी कशी काय केली असं वाटलं असेल ना तुम्हाला? थांबा, नाना पाटेकरांचा हा संवाद नीट लक्षात ठेवा, कारण याचाच संदर्भ घेऊन आज मी एक नवीन विषय मांडणार आहे. नमस्कार, मी मेघना देशमुख. माझ्या मेघना टॉक्स या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. साल 1992 1992 बलुचिस्तानमधल्या डेरा बुक्टी या भागातील एका चित्रपटगृहामध्ये नाना पाटेकरांचा तिरंगा हा चित्रपट सुरू होता. त्यावेळेस नाना पाटेकरांच्या मैं मराठा हूँ, मराठा मारता है या मरता है या संवादानंतर उपस्थित बलुची प्रेक्षकांनी एकच जल्लोष सुरू केला. टाळ्या शिट्ट्यांनी थिएटर दणाणून सोडलं, इतकं की काही वेळाकरता चित्रपट थांबवावा लागला. आता मराठ्यांच्यावर असलेल्या या संवादावर आनंद, अभिमान व्यक्त करणारे हे बलुचिस्तानमधले लोक कोण असतील असा प्रश्न पडला असेल ना तुम्हाला? तर ते दुसरे तिसरे कोणी नसून मराठेच होते. आणि फक्त मराठे नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या भगव्याखाली पानिपताच्या तिसऱ्या महायुद्धामध्ये प्राण पणाला लावून लढलेल्या मराठी सैनिकांचे ते वंशज होते. 1761 साली पानिपताच्या तिसऱ्या महायुद्धाचं रणकंदन माजलं होतं आणि या वेळेला आमने सामने होते मराठा आणि अफगाण, म्हणजे सदाशिवराव भाऊ पेशवे आणि अहमदशहा अब्दाली. पानिपतात मराठा आणि अफगाण सैनिकांची गाठ पडली, मोठं युद्ध झालं. परंतु नशिबानं मराठ्यांची साथ दिली नाही आणि फासे शत्रूच्या बाजूने पडले आणि मराठ्यांना त्यांच्या गौरवशाली इतिहासातील सर्वात मानहानिकारक पराभव स्वीकारावा लागला. परंतु हरता हरता मराठ्यांनी अफगाणी सैनिकांची जी काय हानी केली त्याचा धसका घेऊन अब्दालीनं पुन्हा कधीही भारतात पाय ठेवला नाही, हे मात्र खरं. पानिपताच्या लढाईतून सुमारे 500 सैनिक बचावले गेले आणि ते हरियाणाच्या जंगलामध्ये विखुरले गेले. नंतर ते हळूहळू आजूबाजूच्या गावांमध्ये स्थायिक झाले. त्यांना आज आपण हरियाणातील रोड मराठा समाज या नावाने ओळखतो. 2020च्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल मिळवणारा नीरज चोप्रा हा याच समाजातून येतो आणि आपण रोड मराठा असल्याचं त्याने खूप अभिमानानं सांगितलं होतं. हे झालं हरियाणात राहिलेल्या मराठी सैनिकांचं. परंतु सगळेच जण एवढे नशीबवान नव्हते. जे युद्धातून बचावले गेले, म्हणजे ज्यांनी आपला जीव गमावला नाही, ते शत्रूच्या हाती लागले आणि त्यांना युद्धकैदी करण्यात आलं. युद्धातील विजयाच्या 2 महिन्यानंतर म्हणजे 20 मार्च 1761 रोजी अब्दालीनं 22,000 मराठी युद्धकैद्यांना घेऊन आपला प्रवास अफगाणिस्तानच्या दिशेनं सुरू केला. अब्दालीचा ताफा जेव्हा पंजाबमध्ये पोचला तेव्हा तेथील शीख लढवयांनी काही महिला आणि लहान मुलांची सुटका केल्याचा उल्लेख इतिहासात आढळतो. भारताची सीमा पार केल्यानंतर आणि पाकिस्तानातलं पंजाब प्रांत संपल्यावर बलुचिस्तानमधील डेरा बुक्टी हे क्षेत्र सुरू होतं आणि अब्दाली या आपल्या मराठी कैद्यांना घेऊन इथेच पोचला. त्यावेळेस मीर नासिर खान नूरी हा बलुचिस्तानचा शासक होता. त्यानं अब्दालीला पानिपताच्या लढाईसाठी जाताना आपले 15,000 सैनिक दिले होते आणि त्याच्या मोबदल्यात त्याला युद्धातील लुटीमध्ये हिस्सा द्यायचं ठरलं होतं. परंतु अब्दालीला या युद्धात म्हणावी तशी लूट मिळाली नाही, उलट त्याचं नुकसानच जास्त झालं आणि म्हणून अब्दालीनं मीर नासिर खान नूरीला पैशांच्या मोबदल्यात हे मराठी युद्धकैदी द्यायचं ठरवलं. आता या मराठी युद्धकैद्यांना बलुचिस्तानमध्ये सोडण्यामागे अब्दालीचं आणखी एक कारण होतं. ते म्हणजे युद्धाचा थकवा, लांब पायी प्रवास, खायला पोटभर अन्न नाही, त्यामुळे हे मराठी युद्धकैदी खूप अशक्त झाले होते, आजारी झाले होते. त्यांना आणखीन पुढे 600-650 मैलांचा प्रवास करत अफगाणिस्तानपर्यंत नेणं हे अब्दालीला शक्य नव्हतं आणि अशा प्रकारे त्यांनी एकाच दगडात 2 पक्षी मारले होते. आता या बलुचिस्तानच्या शासकानं म्हणजे मीर नासिर खान नूरीनं काय केलं तर बलुचिस्तानमध्ये त्यावेळेला असलेल्या वेगवेगळ्या जमातींमध्ये मराठ्यांना वाटून दिलं, एखाद्या वस्तूसारखं. कारण एवढ्या सगळ्या मराठ्यांना एकत्र ठेवणं कदाचित त्याला धोकादायक वाटलं असावं. बलुचिस्तानमध्ये असलेल्या या जमातींमध्ये बुक्टी, मर्री, गुरचानी, रायसोनी अशा कबिलांचा समावेश होता. या सगळ्या जमातींमध्ये वाटून गेलेल्या मराठ्यांची एक उपजमात तयार झाली मराठा म्हणून. ती आजही कायम आहे. जसं रायसोनी या जमातीमध्ये आलेल्या मराठ्यांना रायसोनी मराठा म्हटलं गेलं, गुरचानी जमातीमध्ये आलेल्या मराठ्यांना गुरचानी मराठा म्हटलं गेलं, तसंच बुक्टी या जमातीमध्ये आलेल्या मराठ्यांना बुक्टी मराठा असं म्हटलं गेलं.
आजच्या घडीला सर्वात जास्त मराठा हे बुकटी मराठा या जमातीमध्ये आहेत आणि म्हणूनच आपण या बलुची मराठ्यांना बुकटी मराठा या नावाने ओळखतो. तेव्हापासून युद्धकैदी म्हणून आलेल्या या मराठी पूर्वजांनी बलुचिस्तानच्या मातीला कवटाळत आपल्या जीवनाचा आरंभ केला. पण परक्या मातीतही ते आपल्या मराठी संस्कृतीची पाळंमुळं रुजवायला अजिबात विसरले नाही. सुरुवातीचा काळ अतिशय कठीण होता. गुलामगिरी पदरी आली होती. पडेल ते काम करावं लागत होतं. आपल्या या मराठी सैनिकांमध्ये बरेच वरच्या हुद्द्यांवर काम करणारे सरदारही होते. परंतु आता सैनिक सरदार सगळे एकाच रांगेत उभे होते, कारण आता ते फक्त गुलाम होते. बलुचिस्तानचा डेरा बुकटी हा डोंगराळ भाग आहे. लांब लांबपर्यंत वाळवंट, त्यामुळे इथे पाणी कमी आहे. आणि मूळचे बलुची लोक हे भटके आहेत. ते एका जागी स्थायिक होत नाहीत, त्यामुळे त्यांना शेती माहिती नव्हती. पण हे मूळचे कुणबी मराठे जन्मोजात शेतीचं कसब घेऊन आलेले. शेवटी मराठेच ते लाथ मारतील तिथे पाणी काढतील. मग काय, पाण्याची जागा बघून त्यांनी शेती करायला सुरुवात केली. परंतु गुलामगिरी संपली नव्हती. त्यांना इस्लाम धर्म स्वीकारावा लागला होता. असह्य वेदना सहन कराव्या लागल्या होत्या. मराठ्यांसाठी वेगळे जाचक कायदे होते जे मूळ बलुची लोकांकरता नव्हते. हा सरळ सरळ अन्याय होता. अशी 185 वर्ष आणि अनेक पिढ्या गुलामगिरीतून गेल्यानंतर एक दिवस 1944 साली बुकटी समाजाचे प्रमुख नवाब अकबर खान बुकटी यांनी गुलामगिरी जीवन जगणाऱ्या मराठ्यांना मुक्त करून नव्या स्वातंत्र्याची पहाट दाखवली आणि मराठ्यांना मुख्य प्रवाहात आणले. 1950च्या दशकात बलुचिस्तानच्या सुई या प्रांतामध्ये असणाऱ्या सुई पेट्रोलियम या कंपनीमध्ये मराठ्यांनी सरकारी नोकरी मिळवण्यास सुरुवात केली. 1960 साली जेव्हा बलुचिस्तानमध्ये शिक्षणाची दारं खुली झाली, त्यावेळेस मूळ बलुची लोकांपेक्षा मराठी लोकांनी त्याचा जास्त उपयोग करून घेतला. त्यांनी इथे लष्कर, शिक्षण, राजकारण, शेती, दूरसंचार इत्यादी सर्व प्रमुख क्षेत्रांमध्ये स्वतःला प्रस्थापित केलं आहे. या मराठी युद्धकैद्यांचे वंशज आज मुस्लिम झाले आहेत, परंतु आजही त्यांच्यात मराठी संस्कृतीची छाप दिसते. आपल्याकडे जशी हळद होते तशी हळदीनंतरचं स्नान, नववधूचं माप ओलांडणं, घाणा भरणे, ओवाळणी, औक्षण करणे या साऱ्या प्रथा बुकटी मराठ्यांच्यात आजही होतात. बुकटी मराठ्यांमध्ये आजही मातेसाठी आई हा शब्द वापरला जातो, ज्याचा स्वीकार मूळ बुकटी समाजानंही केलाय. इथल्या महिलांमध्ये कमल, गोदी ही मराठी नावं आजही आहे. काळानुरूप मराठी सैनिकांच्या वारसाचा धर्म, भाषा, राहणीमान जरी बदलत गेलं असलं तरी त्यांचं त्यांच्या मूळ स्थानाविषयी असलेलं आकर्षण अजिबात कमी झालेलं नाहीये. 2017मध्ये महाराष्ट्रामध्ये जेव्हा मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू झालं, त्यावेळेस बलुचिस्तानातील मरहट्टा कौमे एतिहाद ही जी बलुचिस्तानातील मराठ्यांची सगळ्यात मोठी संघटना आहे, त्यांनी मराठा आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी एक सोशल मीडिया मोहीम सुरू केली होती. 1960च्या दशकात ब्रिटिश लेखिका सिल्विया मॅथेसन यांनी लिहिलेल्या टायगर्स ऑफ बलुचिस्तान या पुस्तकामध्ये त्यांनी बुकटी मराठ्यांचा आवर्जून उल्लेख केला आहे. मातृभूमीपासून शेकडो मैल दूर 250 वर्षांपूर्वी तुटलेली मायभूमीची नाळ, अनेक संस्कृती, भाषा, इस्लाम धर्माचं अनुयायित्व पत्कारून देखील आपला हा मराठी बांधव परमुलुखात मराठी संस्कृती रुजवून ताठ मानेनं जगतो आहे. त्याच्या या मराठी बाण्यास मानाचा मुजरा. धन्यवाद.